व्हिडिओ घेते ना बाळा, तुझं नाव सांग. इकडे बघून सांग. इकडे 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 बघ. इकडे इकडे इथे सांग. इथे पिल्लू तुझं नाव सांग. व्हिडिओ करताय. अच्छा अच्छा. हे बघा, ही जी हेअर कटिंग करायची आपल्याला. आता आरोही, हिचं नाव आरोही आहे. आणि हे बघा, असं तिचे पहिले हेअर्स आहेत, परंतु आता त्यांना हे केस नको आहेत. म्हणजे आपण ह्याची आता फक्त मशरूम कटच करू शकतो. आणि कानाच्या पासची पण त्यांना केस नको आहेत. म्हणजे आपण जो मशरूम कट लहान मुलांचा घेतो ना, घाम येऊ नये म्हणून, तर आपल्या ह्या फिंगर्स पासून हेअर कटिंग सरळ घ्यायचं आणि हे जे वर आहे थोडासा जब्बा हा कमी करायचा आहे. हिला भवरा पण येते. 2 आहेत. उभे राहत असतील केस. घालू नको. बंद कर आरोही. उघडायचे नाही हा, किती गुदगुल्या झाल्या तरी उघडायचे नाहीत. आता बघा, हे डोळ्यावर येणार ना, तर आपण ही हेअर कटिंग करायची आयब्रो लेवल पासून थोडीशी वर. बघा, एक साधारण मी, थांब बेटा, थोडंसं थांब. मी काढते लगेच. हे बघा, असा हात, आपला हात फिरवून घ्यायचा. मुलांना लगेच टोचतं, मुलं डिस्टर्ब होतात, घाबरल्यासारखं होतं. त्यात आमच्या इथं खूप उकडतंय, खूप गरमी आहे. आणि ही पोरगी ॲप्रन घालून बसलेली आहे, त्याचं मला कौतुक वाटतंय. आणखी ह्या एजची मुलं ॲप्रन घालायला नाही म्हणतात जेव्हा गरम होतं तेव्हा त्यांना. ओके. आता हे बघा, इथे आपल्याला केस सरळ घ्यायचे. मुलींचे कल्ले आहेत ना, हे ह्याला आम्ही मराठीत कल्ले म्हणतो. इथे जे केस असतात हे बिलकुल ह्याला वस्तारा लावायचं नाही. वस्तारा म्हणजे आपल्याकडं जे दाढी करताना असतं ना, ते लावायचं नाही. कारण मुलींची ग्रोथ होती आणि मग ते नंतर चांगलं दिसत नाही. ते मेंटेन ठेवलं तर ठीक आहे, नाहीतर मग ते स्कूल एजमध्ये ना हे असं कल्ला मोठा दिसतो. बळा, खाजायला लागलं का रे राजा? आता हे बघा, ही केस अशी धरायची आणि कट करायचे आपल्याला. ऑइल घेऊन जाताना. आणि आता बघा, हा स्लाइटली आपल्याला, बळा समोर बघ असा, अच्छा बस ठीक ना. ही आपल्याला खालून कट करायची. हात तिरकाच धरायचा. बघा, बरं झालं. थोडंसं 2च मिनिटं थांब. बरं, थोडं 2 मिनिटं थांब. हे काढू नको, मग तुला अजून टोचेल. ह्या असं राहू दे ना, टाकून टाक खाली. अहो, एवढंसं पिल्लू होतं तरी नाही होत. आता आमच्या जेवण नाही घेते शौर्याच्या मित्राचं नाही. हरू तिकडं 2 दिवसात मोठा झाला चांगला. एवढाच झाला गेला कुठे निघून काही नाही. आता तू बाहेर नाही जातो ना, रात्रीचं पकडून आणावं लागतं त्याला. नाही तर मध्येच रात्रीचं येऊन दरवाजाला मारत बसतो. आता झोपल्यावर कोण येणार त्याला दरवाजा उघडायला? झालं. छान आहे बाळ, एकदम छान बाळ आहे हे तुमचं. मला तर फार आवडलं बाळ. आली ना तेव्हा तो छोटा होता आणि आता आली ना तर ते एकदमच मोठं झाले. ते मध्ये आता बघते, जाताना आवाज देते. खाली बघते, थांब जरासं. फिनिशिंग देते मी. बघू बेटा.